शुक्रवारच्या दिवशी आवर्जून या 7 गोष्टी कराव्यात। शुक्रवारी करा हे उपाय। 1. कापूर आणि लवंग। शुक्रवारी माता लक्ष्मीची आरती करताना सर्वात आधी 4 कापूर आणि 3 लवंग घ्या। कापूर पेटवून त्यावर लवंग ठेवा, त्यानंतर माता लक्ष्मीची आरती करावी। असे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होत घरात सुख शांती नांदते। या सोप्या उपायाने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत कृपा करेल। शुक्रवारचा व्रत। माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही शुक्रवारी व्रत देखील करू शकता। व्रतासोबत माता लक्ष्मी नैवेद्य दाखवा। या 6 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून खीर द्यावी। सोबत लहान मुलांना फळ देखील दान करू शकतात। हा उपाय सतत 21 दिवस केला पाहिजे। मान्यतेनुसार असे केल्याने व्यक्तींना सर्व इच्छा पूर्ण होत कर्जापासून देखील मुक्ती मिळते। 3. कमळाचे फूल अर्पण करा। शुक्रवारी माता लक्ष्मीच्या पूजेत कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावे। माता लक्ष्मीला हे फूल अतिप्रिय आहे। पूजेदरम्यान माता लक्ष्मीच्या चरणात फूल अर्पण करावे, त्यामुळे घरात सुख शांती येते। सोबत व्यक्तींच्या प्रगतीचे योग देखील बनतात। 4. अखंड ज्योत। आर्थिक चणचण भासत असेल तर शुक्रवारी माता लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर 11 दिवस अखंड ज्योत लावावी। त्यानंतर 11 कन्येला भोजन द्या। असे केल्याने पैशासंबंधित समस्या दूर होतात। 5. भगवान विष्णूंचा अभिषेक। यासह शुक्रवारी शंखामध्ये जल भरून भगवान विष्णूंना अभिषेक केला पाहिजे। अभिषेक केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते। या उपायामुळे पैशासंबंधित समस्या सुटते। यासह धनसंपत्तीसाठी प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला सफेद रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवा। श्री स्वामी समर्थ। धन्यवाद।